रीडिंग शिवलीलामृत अध्याय 9। श्री गणेशाय नमः। जेथे शिवनाम घोष निरंतर, तेथे कैसे जन्म मरण संसार। तिही कळीकाळ जिंकिला समग्र, शिव शिव छंदे करुनिया। पाप जळावया निश्चिती, शिवनामी आहे ज्याची आसक्ती। त्यासी नाही पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप। जैसे प्राणियासे चित्त, विषयी गुंतले अत्यंत। तैसे शिवनामी होता रत, तरी बंधन कैसे तया। धन इच्छा धरुनी चित्ती, धनाड्याची करीती स्तुती। तैसे शिवनामी प्रवर्तती, तरी जन्म मरण कैसे तया। राजभांडारीचे धन, साधावया करीती यज्ञ। तैसे शिवचरणी जडले मन, तरी संकट विघ्न कैसे तया। धन्य ते शिवध्यानी रत, येची विषयी कथा अद्भुत। नैमिष्यारण्यी सांगत, सूत शौनकादिका प्रती। वामदेव नामे महाज्ञानी, शिवध्यानी रत विचरे काननी। एकाकी निर्माय शांत दांतजनी, त्रिविध भेद रहित जो। दिशा जयासे अंबर, भस्म चर्चित दिगंबर। निराहार निरंतर, एकलाची हिंड तसे। काय करावे कोठे जावे, काय घेवोनी काय त्यजावे। विश्व शिवमय अवघे, खेद मोह भेद नाही। अक्रोध वैराग्य इंद्रिय दमन, क्षमा दया कृपा समान। निर्लोभ दाता भय शोक मान, काळत्रयी न धरीच। गृह अपत्य दारा वर्जित, कोणी एक परिग्रह नाही सत्य। काया वाचा मनोदंडयुक्त, मौनी न बोले इतरांसी। ज्ञानचरा शिवस्मरण, त्याविण नेणेची भाषण। या नाव बोलीजे मौन, भेदा भेद रहित जो। सर्वांच्या अनुग्रहास्तव, ते स्वरूप धरोनी विचरे शिव। जडजीव तारावया सर्व, विचरे सृष्टी स्व इच्छे। कार्याकार्य सारुनी कारण, आत्मस्वरूपी पावला समाधान। देहत्रय रहित विधी निषेधहीन, प्रवृत्ती निवृत्ती वेगळा। निरंकुश जो निसंग, जैसा ब्रह्मारण्यी विचरे मातंग। तयाची रीती अभंग, वेदशास्त्रे वर्णिती। तो स्वरूपी सदा समाधिस्थ, गगन तेही अंगासी रुतत। म्हणूनी तेही परते सारित, हेतू दृष्टांत वर्जित जो। तेणे तेजाचे दाहकत्व जाळिले, पूर्वीचे कठिणत्व मोडिले। चंचलत्व हिरोनी घेतले, प्रभंजनाचे तेणे पै। आर्द्रत्व निरसोन, धुओनी शुद्ध केले जीवन। एव पिंड ब्रह्मांड जाळून, भस्म अंगी चर्चिले। ऐसा तो अमूर्ता मूर्त, केवळ शुक्र की जड भरत। कौचारण्यी विचरत, सर्वही देखत शिवरूप। तो एक ब्रह्म राक्षस धावत, महाभयानक शरीर अद्भुत। कपाळी शेंदूर जिव्हा लळलळीत, भयानक मुखा बाहेरी। खदिरांगार तैसे नेत्र, बहुत जीव भक्षिले अपरिमित। शुधित तृषित पापी कुपात्र, अकस्मात पातला। महाहिंसक सर्व भक्षक, तेणे वामदेव देखिला पुण्य श्लोक। धावोनिया एका एक, कंठी घालित मिठी त्याच्या। लोह परिसासी झगटता पूर्ण, तत्काळ होय दिव्य सुवर्ण। तेवी त्याच्या अंग स्पर्शे करून, मती पालटली तयाची। वामदेवांगीचे भस्म, त्याच्या अंगी लागले उत्तम। सत्ववृत्ती झाली परम, असुर भाव पालटला।
आपुल्या अंगी झगटोन उद्धरिला पिशिताशन हे त्यासी नाहीच भान समाधिस्थ सर्वदा नेणे सुखदुःख शीतोष्ण लोक निंदिती की वंदिती पूर्ण शरीरी भोग की रोग दारुण हेही नेणे कदातो मी हिंडतो देशी की विदेशी हेही स्मरण नाही त्यासी तो ब्रह्मानंद सौख्य राशी विधी निषेधी स्पर्शेना ऐसा तो योगींद्र निस्सीम त्याच्या अंगस्पर्शे पापे झाली भस्म दिव्य रूप होवोनी सप्रेम चरणी लागला तयाच्या सहस्र जन्मीचे झाले ज्ञान त्यासी आठव झाला संपूर्ण मानस सरोवरी उदक पान करिता काक हंस होय की हाटक नदी तिरी देख पडता पाषाण काष्ठादिक दिव्य कार्तस्वर होय सुरेख तेवी राक्षस पै झाला की करिता सुधा रसपान तेथे सहजची आले देवपण की शशी किरण स्पर्शे करून द्रवे जैसा चंद्रकांत की रवी उगवता निशेष निशासरे प्रगटे प्रकाश तैसा उद्धरला राक्षस स्तवन करी तयाचे म्हणे गुरुवर्या ऐक पूर्ण मी तव दर्शने झालो पावन तुझसी करिता संभाषण वाटते पावेन शिवपदा मग सहस्र जन्मीचे झाले ज्ञान परी 25 जन्मापासून पापे घडली जी दारुण ती अनुक्रमे सांगतो पूर्वी मी राजा दुर्जय यवन मध्ये अति निर्दय परम दुराचारी होय ब्राह्मण प्रजा पीडित प्रजेसी नितकरी मार आवडे तैसा विचारे स्वेच्छाचार वेद पुराण शास्त्र कैसे आहे मी नेणे स्वप्नीही नेणे कदा धर्म ब्रह्महत्यादी पापे केली परम नारी अपूर्व आणि उत्तम नित्य नूतन भोगी मी ऐशा स्त्रिया असंख्य भोगुन बंदी घालुनी केले रक्षण सर्व देश धुंडोन स्त्रिया नूतन आणवी एकदा भोग देऊन दुसऱ्याने तिचे न पहावे वदन त्या बंदी रडती आक्रंदून शाप देती मज लागी विप्र पळाले राज्यातून पट्टणे ग्रामे खेटके जाण इतुकीही धुंडोन स्त्रिया धरुनी आणिल्या भोगिल्या 3 शते द्विजनारी 4 शते क्षत्रिय कुमारी वैश्य स्त्रिया सुंदरी 10 शते भोगिल्या शूद्रांच्या सहस्र ललना चांडाळ नारी 4 शते जाणा त्यावरी अपवित्र मांग कन्या सहस्र एक भोगिल्या चर्मक कन्या 5 शत रजकांच्या 4 शते गणित वारांगना असंख्यात मिती नाही तयाते 5 शते महारिणी तितुक्यास वृषली नितंबिनी या वेगळ्या कोण गणी इतर वर्ण 18 इतुक्या कामिनी भोगुन तृप्त नवे कदा मन नित्य करी मद्यपान अभक्ष तितुके भक्षिले ऐसे भोगिता पाप भोग मज लागला क्षयरोग मृत्यू पावलो सवेग कृतांत दूत धरोनी नेती यमपुरीचे दुःख अपार भोगिले म्या अति दुस्तर तप्त ताम्र भूमी तीवर मज लागी चालविले लोहस्तंभ तप्त करून त्यासी नेऊनी देवविती आलिंगन माझे घोर कर्म जाणून असी पत्रवनी हिंडविती कढईत तेल झाले तप्त त्यात नेऊनी बुडवित तोंडी घालिती नरकमुत पाप बहुत जाणोनी महाशार कटुरस आणोनी
मुखी घालिती पासले पाडोनी, तीक्ष्ण चंचूचे गृध्र येवोनी, नेत्र फोडिती एकसरे, कुंभी पात्री घालोनी शिजविती, कर्णी तप्त लोह दंड दडपिती, आहा तेथींची जाचणी किती, सांगो आता गुरुवर्या, तेथे रक्तकुंड रेतकुंड दारुण, त्यात पचविती कित्येक दिन, मास तोडिती सांडसे करून, वरी शिंपिती शारोदक, जिव्हा नासिक आणि कर्ण, तीक्ष्ण शस्त्रे टाकीती छेदून, हस्तपाद खंडून, पोट फाडिती क्रूर शस्त्रे, अंगाचा काढिती भाता, तप्त शस्त्रे रोविती माथा, शिश्न छेदून गुदद्वारी अवचिता, तप्त अर्गळा घालिती, सर्वांगासी टिपऱ्या लावून, सवेची करीती पाशबंधन, पृष्ठीकडे वाकवून, चरणी ग्रीवा बांधिती, बोटी बोटी सुया रोवून, पाषाणे वृषण करीती चूर्ण, हस्तपायी आणून, पाषाण बेडी घालिती, सहस्र वर्षे न लागे अंत, एशिया नरकी बुडवित, एक येवोनी पाडिती दात, पाश घालिती ग्रीवेसी, आपली विष्ठा मूत्र, बळेस भक्षविती यमदूत, सवेची अंगाचे तुकडे पाडित, दोष अमित जाणोनी, श्याम शबल श्वान लावून, चरचरा टाकीती फाडून, एक शिरास्थी काढिती ओढून, एक मास उकरिती, लोहारगळा उष्ण तीव्र, पृष्ठी हृदयी करीती मार, उखळी घालोनी सत्वर, लोह तप्त मुसळे चेचिती, तीक्ष्ण औषधींचे रस आणिती, नासिक द्वारे आत ओतिती, सवेची वृश्चिक कुपी टाकीती, बहुत विपत्ती भोगिल्या, ज्यांचे विष परम दुर्धर, ऐसे अंगासी डसविती विखार, अग्निशिका लावोनी सत्वर, हे शरीर भाजिले, अंतरिक्ष असी धारे बैसवून, पायी बांधिती जड पाषाण, सवेची पर्वतावरी नेऊन, ढकलुनी देती निर्दयपणे, आतडी काढून निश्चिती, ज्याची त्यास कडोन भक्षविती, ऊर्ध्व नेवोनी टांगती, आपटती क्रोध भरे, लोह कंटकी उभे करून, करीती इंगळाचे आंथुण, मस्तकी घालुनिया पाषाण, फोडोनी टाकीती मस्तक, लोह चणक करुनी तप्त, खाखा म्हणोनी दूत मारित, ओष्ठ धरोनी फाडित, तप्त सळ्या नाकी खोविती, उफराटे टांगून, ग्रीवेसी बांधोनी थोर पाषाण, रिस व्याघ्राधिक आणून, विदारिती त्या हाती, गजपदा खाली चूर्ण, करविती तप्त निरप्राशन, अष्टांगे करवतून, वेगळाली टाकीती, भयानक भूते भेडसाविती, लिंग छेदुनी खा म्हणती, सांडे ठाई ठाई मोडिती, तीक्ष्ण शस्त्रे करुनिया, भूमीत रोवोनिया शरीर, करीती बहुत शरमार, सवेची शूळ परम तीव्र, त्यावरी पालथे घालिती, वरी मारिती मुसळ घाये, मग पाषाण बांधोनी लवलाहे, नरक वापित टाकीती पाहे, अंत न लागे उतरता, काचा शिसे यांचा रस करून, बळेची करविती प्राशन, तेथे जात नाही कदा प्राण, यातना दारुण भोगिता, ऐशा 3 सहस्र वर्षे पर्यंत, नरक यातना भोगिल्या बहुत, त्यावरी मज ढकलोनी देत, व्याघ्र जन्म पावलो, दुसरे जन्मी झालो अजगर, तिसरे जन्मी वृक भयंकर, चौथे जन्मी सुकर, सरडा झालो 5वा, 6वे जन्मी सारमेय सबळ, 7वे जन्मी शृगाल, 8व्याने गवय विशाळ, गुरुवर्या मी झालो,
9वे जन्मी मर्कट प्रसिद्ध, 10वे जन्मी झालो गंधर्व निषिद्ध. त्यावरी नकुळ मग वायस विविध, 13वे जन्मी बक झालो. 14वे जन्मी वन कुक्कुट, त्यावरी गिध झालो पापिष्ट. मग मार्जार योनी दुष्ट, मंडूक त्यावरी जाणपा. 18वे जन्मी झालो कूर्म, त्यावरी मत्स्य झालो दुर्गम. सवेची पावलो मुषक जन्म, उलुक त्यावरी झालो मी. 22वे जन्मी वनद्विरद, त्यावरी वृष्ट जन्म प्रसिद्ध. मग दुरात्मा निषाद, आता राक्षस जन्मलो. सहस्र जन्मीचे ज्ञान, झाले स्वामी मज पूर्ण. तव दर्शनाच्या प्रतापे करुण, पावन झालो स्वामिया. गंगा स्नाने जळे पाप, अत्री नंदन हरिताप. सूर तरु दैन्य अमुप, हरित दर्शने करुनिया. पाप ताप आणि दैन्य, संत समागमे जाय जळून. यावरी वामदेव योगींद्र वचन, बोलता झाला तेधवा. एक विप्र होता महा अमंगळ, शूद्र स्त्रियेसी रतला बहुत काळ. तिच्या भ्रतारे साधुनी वेळ, जीवे मारिले द्विजाते. ग्रामाबाहेर टाकिले प्रेत, कोणी संस्कार न करीत. तो यमदूती नेला मारित, जाच बहुत भोगीतसे. इकडे शिवसदन उत्तम, त्यापुढे पडिले असे भस्म. महाशिवरात्री दिवशी सप्रेम, भक्त पूजना बैसले. त्या भस्मात श्वान सवेग, येऊनी बैसले पाहे शिवलिंग. भस्म चर्चित त्याचे अंग, जात मग त्वरेने. पडिले होते विप्र प्रेत, त्यावरी गेले अकस्मात. कुणपास भस्म लागत, पापरहित झाला तो. तो यमदूती नरकातुनी काढिला, शिवदूती विमानी वाहिला. कैलासास जावोनी राहिला, संहारिला पाप समुग. ऐसे हे पवित्र शिवभूषण, त्यासे न वर्णवे महिमान. राक्षस पुसे कर जोडून, भस्म महिमा सांगा कैसा. भस्म कोणते उत्तम, शिवभक्ती लावावे कैसा नेम. यावरी वामदेव उत्तम, चरित्र सांगे शिवाचे. मंदरगिरी परम पवित्र, उंच योजने 11 सहस्त्र. त्यावरी एकदा त्रिनेत्र, देवा सहित पातला. यक्षगण गंधर्व किन्नर, चारण पिशाच गुह्यक समग्र. देव उपदेव पवित्र, महेशा वेष्टुनी बैसले. मरुद्गण पितृगण समस्त, एकादश रुद्र द्वादशा आदित्य. अष्टवसु अष्टभैरव सत्य, अष्टदिक्पाळ पातले. 88 सहस्र ऋषीश्वर, 60 सहस्र वालखिल्य ब्रह्मपुत्र. पाताळ नाग पृथ्वीचे नृपवर, शंकरा वेष्टित बैसले. विष्णू विधी पुरंदर, शिवध्यान पाहती समग्र. भूतांचे मेळे अपार, मंदरा चळी मिळाले. सिंधुर वदन वीरभद्र कुमार, 60 कोटी गण समग्र. पुढे विराजे नंदिकेश्वर, दुसरा मांदार शुभ्र दिसे. तेथे आले सनत कुमार, साष्टांग करुनी नमस्कार. स्तवन करुनी अपार, विभूती धारण विधी पुसती. यावरी बोले जाश्वनिळ, विभूती जाणतेची निर्मळ. शुद्ध करुनी गोमय गोळ, मृत्तिका कणविरहित. ते वाळवणी उत्तम, मग करावे त्यांचे भस्म. शुद्ध विभूती मग परम, शिवगायत्रीने मंत्रीजे. आधी अंगुष्ठे लाविजे ऊर्ध्व, मग मस्तका भोवते वेष्टीजे शुद्ध. तर्जनी न लाविजे निषिद्ध, कनिष्ठिका वेगळी करी. 2 बोटांनी लाविजे भाळी, अंगुष्ठे मध्य रेखा तेजागळी. तैसे त्रिपुंड्र धारण चंद्रमौळी,
सनत कुमारा सांगत, तर्जनी न लाविता सर्वांगी विभूती, त्रिपोटी लाविजे निश्चिती, येणे महत पापे भस्म होती, शिवभूषण प्रसादे. अगम्यागमन सुरापान, ब्रह्महत्या गोहत्या अभक्ष भक्षणा, महत पापांचे पर्वत जाण, भस्म चर्चने भस्म होती. ऐसा भस्माचा महिमा वामदेव, ब्रह्म राक्षसा सांगे सर्व. विमान आले अपूर्व, दिव्य रूप असुर झाला, कैलासा प्रती जाऊन, राहिला शिवरूप होऊन. वामदेव पृथ्वी पर्यटन, स्वेच्छे करीत चालिला. सत्संगाचा महिमा थोर, वामदेवा संगे तरला असुर. भस्म लेपने भाळ नेत्र, सदा सुप्रसन्न भक्तांसी. मंत्रतीर्थ द्विजदेव, गुरु यज्ञ ज्योतिषी औषधी सर्व. जैसा धरिती भाव, सिद्धी तैसी तयांसी. पांचाळ देशी नृपनाथ, नाम जयासे सिंहकेत. जैसा शक्रनंदन की तृतीय सुत, पृथा देवीचा पुरुषार्थी. मृगयेस गेला तो भूपाळ, मागे चालत धुरंदर दळ. शबरांचेही मेळ, बहुसाल निघती तया सवे. वनोवनी हिंडता भूपाळक, शबर एक परमभाविक. भग्न शिवालय एक, गेला त्यात निषादतो. उन्मळोनी पडले दिव्य लिंग, पंचसूत्री रमणीय अभंग. सिंहकेतराया ते सवेग, दाविता झाला ते धवा. राजा म्हणे लिंग चांगले, परी पाहिजे भावे पूजिले. उगेची देवार्चन मांडिले, दंभे करुनी लौकिकी. लौकिकी मिरवावया थोरपण, प्रतिमा ठेविल्या सोज्वळ करून. जेवी कासारे मांडिले दुकान, प्रतिमा विक्रय करावया. ब्राह्मण वेश घेवोनी शुद्ध, यात्रेत हिंडती जैसे मैद. की मार्गग्न वाटेत साधू सिद्ध, वेश धरुनी बैसले. काळ नेमी साधू वेश धरून, वाटेत बैसला करावया विघ्न. एव भावे विण देवतार्चन, व्यर्थ काय दांभिक. शबरासी म्हणे नृपसत्तम, तुझ हे लिंग सापडले उत्तम. निषाद म्हणे पूजन क्रम, कैसा आहे सांग पा. विनोदे बोले नृपवर, पूजेचे आहेत बहुत प्रकार. परिचिता भस्म पवित्र, नित्य नूतन आणावे. चिता भस्माविण, नैवेद्य करू नये समर्पण. हेची मुख्य वर्म जाण, शैव लक्षण निष्ठेचे. नृपवचन मानुनी यथार्थ, शबरलिंग घरा आणीत. शबरीस सांगे वृत्तांत, हर्षभरित ते झाली. सुमुहूर्ते शिवलिंग स्थापुन, दोघे पूजिती एकनिष्ठे करून. चिता भस्म नित्य नूतन, आणिती मिळवून साक्षेपे. एकाती होताची सुंदरी, नैवेद्य आणित झडकरी. उभयता जोडल्या करी, शिवसवनी सादर. ऐसे नित्य करिता पूजन, लोटले कित्येक दिन. त्यांची निष्ठा पहावया पूर्ण, केले नवल पंचवदने. ऐसे एकदा घडोनी आले, चिता भस्म कोठे न मिळे. शबरे बहुत शोधिले, अपार क्रमिले भूमंडळ. परतोनी सदनासी येत, शबरीस सांगे वृत्तांत. तेही झाली चिंताक्रांत, म्हणे पूजन केवी होय. केले शिवपूजन उत्तम, परी न मिळता चिता भस्म. तो शबर भक्त राज परम, नैवेद्य शिवासी अर्पिना. शिवदीक्षा परम कठीण, निष्ठा पाहे उमा रमण. शबरी म्हणे प्रिया लागून,
मी आपुले भस्म करीते आता. पाक सदनी बैसोन लावोनी घेते आता अग्न. ते चिता भस्म चर्चून सांब पूजन करावे. मग शुचिर्भूत होवोनी शबरी शिवध्यान स्मरण करी. अग्नी लावोनी झडकरी भस्म करी कलेवर. शबर घेवोनी ते भस्म चर्ची सदाशिवासी सप्रेम. परी नैवेद्य आणावया उत्तम दुसरे कोणी नसेची. भोळा चक्रवर्ती उदार तारावया धैर्य पाहे शंकर. आसन घालोनी शबर परम सादर शिवार्चनी. शबरी उत्तम पाक करून नित्य येत नैवेद्य घेवोन. शबर एकार्ती करून पूर्वा अभ्यासे बोलावित. एकार्ती होताची सदाशिवा त्रुटीन वाजता नैवेद्य दावावा. विलंब होता महादेवा शोभ अत्यंत पै होय. सर्व अन्याय क्षमा करी शंकर. परी नैवेद्यासी होता उशीर. शोभोनी जातो श्री शंकर उशीर अणुमात्र सोसेना. शबर आनंदमय शिवार्चनी स्त्रियेने शरीर जाळिले हे नाठवे मनी. म्हणे ललने नैवेद्य आणि तव पाठीसी उभी घेवोनिया. रंभा उर्वशी मेनका सुंदरी त्याहुनी दिव्य रूप झाली शबरी. चतुर्विध नैवेद्य करी देत पतीच्या तेधवा. नैवेद्य अर्पुनी शबर पूजा झाली षोडशोपचार. दोघे जोरो निया कर सवन करी शिवाचे. जय जय अनंत ब्रह्मांड नायका. जय जय शिव माया चक्र चालका. दुर्जन दमना मदनांतका भवहारका भवानी पते. पूजन झाले संपूर्ण शबर पाहे श्री विलोकुन. अलंकार मंडित सद्गुण आपणही शिवरूप जाहला. एक नीलकंठ वेगळा करून शिवभक्त शिवसमान. तव आले दिव्य विमान वाद्ये अपार वाजती. येत दिव्य सुमनांचे परिमळ आश्चर्य करी सिंहकेत नृपाळ. विमानी बैसवनी तत्काळ शिवपद पावली दोघेही. राव म्हणे विनोदे करून म्या सांगितले चिता भस्म पूजन. परी धन्य शबराचे निर्वाण उद्धारोनी गेला कैलासा. धन्य ते शबरी कामिनी देह समर्पिला शिवार्चनी. एव एकनिष्ठ देखिल्या वाचोनी पिनाक पाणी प्रसन्न नवे. सिंहकेतासी लागला तोची छंद सर्वदा शिवभजनाचा वेध. शिवलीलामृत प्रसिद्ध श्रवण करी सर्वदा. शिवरात्री प्रदोष सोमवार व्रते आचरे प्रीती नृपवर. शिवप्रित्यर्थ उदार धने वाटी सत्पात्री. ऐसे करिता शिवभजन सिंहकेत शिवरूप होवोन. शिवपदी राहिला जाऊन धन्य भजन निष्ठेचे. शिवलीलामृत मंडपी सुरवाडली चढत जात श्रीधर वागवल्ली. अहळ बहळ पसरली ब्रह्मानंदे करुनिया. ते छाया सघन अत्यंत तेथे बैसोत शिवभक्त. प्रेम द्राक्ष फळे पक्क बहुत सदा सेवोत आदरे. श्रीधर वरदा ब्रह्मानंदा मृडानी हृदयाब्ज मिलिंद. कैवल्य पददायक अभेदा लीला अगाध बोलवी पुढे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड नवम अध्याय गोडहा. इति नवमो अध्यायः. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.